आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा। पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील काही ताज्या घडामोडी। स्नेहा गोल्ड कंपनीत स्थानिकांना प्राधान्य द्या, सर्व पक्षांच्या वतीने साखळी उपोषण। डानकी परिसरात उभ्या होणाऱ्या स्नेहा गोल्ड या कंपनीत परप्रांतीय कामगारांना न घेता स्थानिकांना रोजगार द्यावा। डानकी गांजेगाव या भागातील पैनगंगा नदीवरून शहराला पाणी पुरवठा करणारी योजना नगरपंचायतीच्या माध्यमातून उभी होत आहे। त्यासाठी महावितरणने स्वतंत्र उपकेंद्र आणि नदीपर्यंत असलेल्या एक्सप्रेस फीडरच्या माध्यमातून सदर कंपनीला वीज पुरवठा कसा दिला, नियमबाह्य विद्युत पुरवठा देणाऱ्यांवर कारवाई करावी। कंपनीच्या बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या गौण खनिजाची रॉयल्टी सदर कंपनीने भरली किंवा नाही याची चौकशी करण्यात यावी। कंपनीला देण्यात आलेल्या एनओसीची तपासणी करावी। महावितरणच्या उपकार्यकारी अधिकारी अभियंत्याशी चौकशी करण्यासह कंपनीच्या जड वाहतुकीमुळे रस्त्याची झालेली चाळणी इत्यादी विषयावर दिनांक 9 फेब्रुवारी रोजी निवेदन देण्यात आले होते। 8 दिवसात या प्रकरणात कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता। त्यातच दिनांक 1 मार्च 2024 रोजी म्हणजे शुक्रवारपासून साखळी उपोषणास सुरुवात झाली असून प्रलंबित मागण्या पूर्ण न झाल्यास 4 मार्चपासून जनआंदोलन करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे। सर्व पक्षांच्या वतीने जरी पाठिंबा दिसून येत असला तरी काही भाजपची नेते मंडळी यास विरोध दर्शवित आहेत, तर भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तसेच माजी भाजपाचे लोकप्रतिनिधी यास पाठिंबा सुद्धा दर्शवित आहेत। त्यातच आता जनतेतून विविध विषयांवर चर्चा रंगत आहे, ते म्हणजे भाजपाचे पाठिंबा दर्शवणारे नेते हे कदाचित भाजपला रामराम करीत इतर पक्षात प्रवेश तर करत नाही ना। असे नसेल तर मग भाजपच्या इतर नेत्यांचा यास पाठिंबा कसा? असे नसल्यास भाजपात दुफळी निर्माण झाली आहे का, अशी खमंग चर्चा रंगताना दिसत आहे। तसेच सोशल मीडियावर सध्या कंपनीस काही जण विरोध दर्शवित आहेत, तर काही जण पाठिंबा दर्शवित आहे। आता प्रशासन कोणती भूमिका बजावेल याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे। ब्युरो रिपोर्ट, विजय कदम।